थंडीच्या दिवसामध्ये लहान मुलांना सर्दी खोकल्याचा त्रास तर होतोच, त्यामुळे लहान मुलांना आपण कफ सिरप देत असतो। याच बाबत दिल्लीतून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे। खोकल्याचं औषध घेतल्यामुळे 3 मुलांचा मृत्यू झाला तर 16 मुलं आजारी पडली आहेत। दिल्लीतील मोहल्ला क्लिनिकमध्ये खोकल्याचं औषध प्यायल्याने 16 मुलं आजारी पडली आहेत तर 3घांचा मृत्यू झाला। डिस्ट्रोमेथोर्फोन कफ सिरपच्या साइड इफेक्टमुळे मुलांचा मृत्यू झाल्याचं तपास अहवालात समोर आलंय। दिल्लीतील मोहल्ला क्लिनिकमध्ये खोकल्याचं औषध प्यायल्याने 16 मुलं आजारी पडली आहेत। यानंतर केंद्र सरकारच्या डायरेक्टर जनरल हेल्थ सर्व्हिसेसने दिल्लीच्या DGSS निर्देश दिले आहेत। 4 वर्षांपेक्षा कमी वयाच्या मुलांना डिस्ट्रोमेथोर्फोन सिरप देऊ नये अशी नोटीस मोहल्ला क्लिनिक आणि डिस्पेन्सरींना जारी करण्यात आली आहे। डिस्ट्रोमेथोर्फोन सिरप खूप जास्त खोकला असेल तर दिलं जातं। 4 वर्षांपेक्षा कमी वयाच्या मुलांना हे औषध दिलं जात नाही। सिरप प्यायल्यानंतर 16 मुलं आजारी पडली, त्यात 2 वर्षांपेक्षा लहान मुलांचा समावेश आहे। तपासानुसार ज्या मुलांचा मृत्यू झालाय त्यांचं वयही 2 ते 3 वर्ष आहे। औषध देताना मर्यादित डोस द्यायला हवेत। मुलांना औषधाचा किती डोस देण्यात आला आणि कुठे याचा तपास व्हायला हवा। सोबतच औषध देताना काही चूक तर झाली नाही ना, त्याचा परिणाम मुलांना भोगावा लागला, हे सुद्धा तपासायला हवं, असं डॉक्टर अनिल गोयल म्हणाले। कफ सिरपमुळे मुलांचा मृत्यू झाल्याची ही पहिली घटना नाही। याआधी देखील जम्मू काश्मीर मध्येही 2 मुलांचा कफ सिरपमुळे मृत्यू झाला होता। या सर्व 9 मुलांचा मृत्यू या औषधामुळे झाल्याचं समजल्यानंतर 8 राज्यांमध्ये या औषधावर बंदी घालण्यात आली।